जी काल संपूर्ण देशासमोर आली ती मानवतेला काळिंबा फासणारी घटना आहे आणि इंटरनेट बंद असल्यामुळे दोन महिने ही घटना लपवून ठेवली जाते। या देशातील केंद्र सरकार ही सगळी परिस्थिती हाताळण्यासाठी फेल्युअर आहे आणि त्यामुळे त्या राज्याचं सरकार सर्वप्रथम बरखास्त करा अशी मागणी संपूर्ण देशवासियांची आहे। आणि केवळ हा सगळा प्रकार झाकून टाकण्यासाठी आज महाराष्ट्राचं विधिमंडळ चालू असताना विरोधी पक्षाने यावरती आवाज उठवला, चर्चेची मागणी केली, परंतु यावरती अध्यक्षांनी त्या ठिकाणी चर्चा करू दिली नाही। मनमानी कारभार या विधानसभेमध्ये सुरू आहे आणि म्हणून विरोधी पक्षाने या ठिकाणी सभात्याग केला। निश्चितच या विधानसभेचं कामकाज ज्या पद्धतीने चालू आहे, विधानसभेच्या नियम नियमावली धरून कुठचंच काम नाही आहे आणि त्यामुळे या महाराष्ट्र दुर्दैव आहे की केवळ माननीय अध्यक्ष हे स्वतःचा अजेंडा या ठिकाणी चालवतो। अभी तो हमने सभा त्याग किया है, अभी हमारे महाविकास आघाड़ी के नेता एक साथ आएंगे, हम आगे की सोच जो रणनीति है वो हम तय करें। क्या वजह है कि आपको सभा त्याग करना? आज विधिमंडल का सत्र शुरू है, जो घटना जो सामने आई है वो मानवता के लिए एकदम निंदनीय घटना है और मणिपुर का सरकार फेल्यूर है, वहाँ राष्ट्रपति राजवट लाना चाहिए और देश में जिस तरह का सरकार काम कर रहा है वो पूरी तरह से फेल्यूर है और इसीलिए इस घटना का निषेध करने के लिए अगर सभागृह में मांग की जाती है और उसको बोला नहीं जाता है, इसीलिए हमने सभात्याग किया। मी कालच विधानसभेत बोलताना बोललो की प्रशासक नेमून सरकार स्वतःची मनमानी करते, या महानगरपालिकेचा निधी वाटेल तसा वाटला जातो आहे, वाटेल त्या पद्धतीने लोकप्रतिनिधी नगरसेवक नसल्यामुळे लोकनियुक्त बॉडी नसल्यामुळे महानगरपालिकेचा पैसा वारेबाप खर्च केला जातो आहे ज्याच्यावरती कुठचंही ऑडिट नाही आहे। आणि आज तर एक घटना समोर आली आहे की पालकमंत्र्याला महानगरपालिकेत आलं हे पहिल्यांदा मी बघतो आहे, त्यामुळे या महानगरपालिका ही स्वतःच्या घरची प्रॉपर्टी आहे अशा पद्धतीने हे सत्ता पक्षातले लोक वावरत आहेत। मुंबईकर जनता निवडणुकीत यांना कायमस्वरूपी धडा शिकवेल याबद्दल माझ्या मनात कुठची शंका नाही।